नमस्कार, स्वाद रेसिपीजमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत। तर आज आपण ढाबा स्टाईल आलू गोबी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत। आणि या रेसिपीमध्ये आपण जो मसाला वापरलाय तो मसाला वापरून तुम्ही वांग आणि बटाट्याची तशीच बटाटा आणि वाटाण्याची भाजीही करू शकता। तर चला रेसिपीला सुरुवात करूयात। तर सर्वप्रथम आपण मसाला तयार करून घेणार आहोत। तर त्यासाठी आपण एका कढईमध्ये तेल घेतले, त्यामध्ये आपण टाकणार आहोत इथे मी 1 इंच दालचिनीचा तुकडा घेतलाय, 2 लवंग घेतल्यात आणि 4 ते 5 मिरी घेतलेल्या आहेत। हे आपण तेलामध्ये टाकूया। त्याचबरोबर आपण यामध्ये टाकूयात 1 मोठा चमचा धने आणि पाव वाटी आपण किसून खोबरं घेतलं आहे, त्यामध्ये आपण खोबरं टाकूयात। आणि त्याचबरोबर टाकणार आहोत 1 मोठा चमचा फुटाणे आणि हे आता आपल्याला मंद गॅसवर कलर बदलेपर्यंत परतून घ्यायचंय। तर मिनिटभर परतल्यानंतर आपला मसाला व्यवस्थित परतला गेला आहे आणि कलरही बदललाय। आता हे आपण मिक्सरला पाणी न टाकता बारीक वाटून घेणार आहोत। तर इथे तुम्ही जे मी फुटाणे वापरले आहे त्याऐवजी तुम्ही जर तुमच्याकडे फुटाणे नसतील तर तुम्ही बेसन पीठ व्यवस्थित भाजून ते वापरू शकता। बेसन पीठ हे लालसर भाजून घ्यायचं आणि मग ते भाजीमध्ये वापरायचं। तर त्याच कढईमध्ये मी 1 चमचा तेल घेतलंय आणि त्यामध्ये आपण फ्लावर टाकणार आहोत। तर इथे मी मोठे फ्लावर कट करून घेतले आहे, मोठे तुकडे। तर अशा पद्धतीने मोठमोठ्या आकाराचे तुकडे आपल्याला कट करून घ्यायचे आणि आता आपण हे तेलामध्ये मिनिटभर परतून घेणार आहोत। तर मिनिटभर फ्लावर परतून घेतल्यानंतर आपण यामध्ये बटाटे टाकणार आहोत। तर इथे मी असे जरा छोट्या आकाराचे बटाटे कट करून घेतले आहेत, थोडेसे पातळसर, आणि आपण आता यामध्ये टाकूया। तर फ्लावर आणि बटाटा इथे आपण थोडासा कलर बदलेपर्यंत परतून घेतला आहे। तर इथे मी 100 ग्रॅम फ्लावरसाठी 2 मीडियम आकाराचे बटाटे घेतले आहेत, त्याच्यावरची साल काढून ते व्यवस्थित कट करून घ्यायचे। आता यामध्ये आपण टाकूयात पाव चमचा हळद आणि त्याचबरोबर अर्धा चमचा मीठ टाकणार आहोत। हळदीने आपल्या फ्लावर आणि बटाटा छान कलर येईल। आता हे आपण मिक्स करून घेऊया। व्यवस्थित परतून घेतल्यानंतर हे आता आपण झाकण ठेवून 3 ते 4 मिनिटांसाठी अर्धवट शिजवून घेणार आहोत। आता आपण यावर झाकण ठेवूया। तर 4 मिनिट झाले आहेत, आपण झाकण काढूया। तर भाज्यांना छान कलर आलाय। आता हे आपण बाजूला काढून घेऊया। तर कढईमध्ये मी 3 चमचे तेल घेतलं आहे, त्यामध्ये आपण टाकणार आहोत 1 चमचा जिरं आणि 2 तेजपत्ता। हे आपण थोडंसं मिक्स करून घेऊया। जिरे आणि तेजपत्ता तेलामध्ये थोडंसं परतल्यानंतर आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा टाकणार आहोत। तर इथे मी मोठ्या साईजचा कांदा घेतलाय। आणि कांदा आपल्याला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे। तर कांद्याचा कलर बदलला आहे। आता यामध्ये आपण आलं लसूणची पेस्ट टाकणार आहोत 1 चमचा आणि आपण मंद गॅसवर 1 मिनिटभर परतून घेऊया। आलं लसूणची पेस्ट परतून झाल्यानंतर आता यामध्ये आपण 1 मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो ॲड करणार आहोत।
आणि टोमॅटो आपल्याला स्मॅश होईपर्यंत परतून घ्यायचा आहे। यावर आपण पाव चमचा मीठ टाकूया। तर मिनिटभर टोमॅटो परतल्यानंतर टोमॅटोला छान तेल सुटले। आता यामध्ये आपण ड्राय मसाले ॲड करूयात। तर त्यामध्ये मी टाकते 1 चमचा लाल तिखट। तर लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। आणि त्याचबरोबर टाकूयात अर्धा चमचा हळद। आणि आता हे आपण मिक्स करून घेऊया। तर इथे आपण धने पावडर नाही टाकणार, कारण की आपण सुरुवातीला मसाला बनवताना धने टाकले होते। आता यामध्ये आपण जो दळून घेतलेला मसाला आहे तो टाकूयात आणि मिक्स करून घेऊया। सर्व मसाले व्यवस्थित परतले जावेत यासाठी आपण यामध्ये अर्धा कप पाणी टाकणार आहोत। पाणी टाकल्याने मसाले एकजीव होऊन व्यवस्थित परतले जातात। तर इथे आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे, त्यामुळे भाजीला तरी छान येते। तर सर्व एकत्र करून आपण मिनिटभर यावर झाकण ठेवणार आहोत। आपण झाकण काढूया। तर मसाल्याला छान तेल सुटले आणि कलरही छान आला आहे। आता यामध्ये आपण 1 चमचा गरम मसाला ॲड करणार आहोत। त्याचबरोबर यामध्ये आपण 1 चमचा कसुरी मेथी टाकणार आहोत आणि 2 उभ्या चिरून घेतलेल्या मिरच्या, हिरव्या मिरच्या टाकल्या। तर हे आपण मिक्स करून घेऊया। मिक्स केल्यानंतर यामध्ये आपण फेटून घेतलेलं दही टाकूया। तर इथे मी 2 मोठे चमचे दही घेतला आहे। आणि दही टाकल्यानंतर गॅस आपल्याला कमी करायचा आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे। दही टाकल्यानंतर गॅस कमी करून मिक्स केल्यामुळे दही फाटत नाही। आता हे मिक्स केल्यानंतर यावर आपण मिनिटभरासाठी झाकण ठेवूया। मिनिटभरानंतर आपण झाकण काढूया। तर दही मसाल्यांमध्ये व्यवस्थित मिक्स झालं आहे। आता यामध्ये आपण शिजवून घेतलेला बटाटा आणि फ्लावर टाकूया। बटाटा आणि फ्लावर मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून यामध्ये आपण गरजेनुसार पाणी टाकणार आहोत। पाणी हे आपण एकदम न टाकता थोडं थोडं करून टाकूया। तर यामध्ये आपण अजून पाणी टाकूयात, कारण की बटाटे आणि फ्लावर हे आपण अर्धवट शिजवून घेतले आहेत, ते शिजण्यासाठी पाणी लागेल। आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया आणि झाकण ठेवून हे आपण 3 ते 4 मिनिटांसाठी शिजवून घेणार आहोत। 2 ते 3 मिनिटांनंतर आपण झाकण काढूया। तर भाजीला छान तरी आली आहे आणि बटाटेही शिजले गेलेत। यावर आता आपण कोथिंबीर टाकूया। तर अशा प्रकारे आपली ढाबा स्टाईल आलू गोबी तयार आहे। तर ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली हे कमेंट्समध्ये कळवा। व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी स्वाद रेसिपीज या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।